नमस्कार, अर्चनास किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्याला रव्याचे उकडीचे मोदक बनवून दाखवणार आहे. पण त्याआधी जर आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला तर मग आता आपण रव्याच्या उकडीच्या मोदकासाठी लागणारे साहित्य पाहून घेऊ आणि त्यानंतर रेसिपीला सुरू. रव्याचे उकडीचे मोदक बनवण्यासाठी लागणारे साहित्य: 2 वाट्या रवा आहे, 2 वाट्या नारळाचा किस आहे, 1 वाटी गूळ आहे आणि हे माप मी ह्या वाटीने घेतलेलं आहे. थोडेसे ड्रायफ्रूट आहेत: मनुका, काजू आणि बदाम. 1 चमचा मी जायफळ आणि वेलची पूड घेतलेली आहे आणि 1 चमचा तूप आहे आणि मीठ. चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम आपण सारण बनवून घेऊया. त्यासाठी 1 चमचा मी पॅनमध्ये तूप घातलेलं आहे. तूप जरा गरम झालं की आपण गूळ घालून घेऊया. गूळ जरा वितळवून घेऊया. नंतर आपण खोबरं घालून घेऊया. खोबरं, ड्रायफ्रूट घातलेले आहेत. आता हे जरा पाणी आटेपर्यंत जरा परतून घेऊया. सारण जरा सुकं झालं की मग आपण वेलची पावडर टाकूया. सारण आपलं छान गुलाबी परतून झालंय, गुलाबी रंगावर. आता आपण त्याच्यात थोडे वेलची पावडर टाकूया. पुन्हा एकदा चांगलं परतून घेऊया.
सारण तयार व्हायला मला 2 ते 3 मिनिटं लागली. आता आपलं सारण तयार झालेलं आहे. थोडा वेळ थंड होऊ दे, तोपर्यंत आपण मोदकाची उकड करून घेऊया. आता आपण मोदकाची उकड करायला सुरुवात करूया. मी गॅस पेटून कढई ठेवलेली आहे. 2 वाट्या रवा आहे, त्याला आपण त्याच वाटीने 4 वाट्या पाणी घेऊया. पाण्याला उकळी येऊन देऊया. पाण्याला उकळी येण्यासाठी आपण झाकण ठेवूया. पाण्याला उकळी आलेली आहे. आपण त्याच्यामध्ये 1 चमचा तूप घालूया. चवीपुरतं मीठ घालूया. आता आपण त्याच्यामध्ये रवा घालून उकळून घेऊया. हलवताना त्याच्या गुठळ्या नाही होणार याची काळजी घ्यायची आपल्याला. उकडीमध्ये गुठळ्या नाही झाल्या पाहिजेत, नाहीतर गॅस बारीक करते मी आता. आपल्याला 2 मिनिटं बारीक गॅसवर वाफ काढून घ्यायची. दोन मिनिटं आता झालेली आहे. आपली उकड तयार झाली. आता ही थंड झाल्यानंतर आपण मळून घेऊया. पाच 10 मिनिटं थंड होऊ दे. उकडून घेतलेली उकड आपली साधारण थंड झालेली आहे. एकदम पण थंड नाही करायची, साधारण गरम असताना चांगली मळून घ्यायची. मळताना थोडा पाण्याचा हात आणि तुपाचा हात घेऊन असं चांगली अगदी मऊसर मळून घ्यायची, जेणेकरून आपल्या मोदकाची पाटी करताना ते तुटणार नाही, कारण हे रव्याचे आहेत. त्याच्यामुळे आपल्याला चांगलं एकजीव असं मळून घ्यायचं आहे. पाण्याच्या हाताने चांगलं मऊसर असं मळून घ्यायचं. आपली आता रव्याची उकड छानपैकी मळून तयार आहे. आपली उकड चांगली मऊ मळून तयार आहे आणि आपलं सारण पण तयार आहे. आता आपण मोदक बनवायला सुरुवात करूया. घ्यायचं गोळा करून घ्यायचा आणि असं तुपाचं जरा बोटणे लावून असं मध्ये
आत ठेवून ही अशी वाटी बनवून घ्यायची. 2 अंगठ्याच्या याने वाटी बनवून घ्यायची. उकड चांगली मळून घेतलात तर तुम्हाला ही त्याची वाटी बनवायला काही त्रास होणार नाही. फक्त त्यात एवढंच लक्षात ठेवायचं आहे, उकड करताना गुठळ्या नाही झाल्या पाहिजेत आणि चांगलं मऊसर मळून घेतलं पाहिजे. काही प्रॉब्लेम येणार नाही. ही आपली वाटी तयार झालेली आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा आपण सारण भरूया आणि ह्या 2 बोटाच्या साह्याने हे असं फक्त 2 बोटांनी धरून असं हे करायचं. असं पाडून घेतल्यानंतर हाताने असं फक्त असं करत जायचं. तर जवळ करत गेल्यानंतर हा जो समोरचा हा भाग येतो तो फक्त हाताने असं थोडंसं प्रेस करून त्याला आकार द्यायचा. हा आपला मोदक रेडी झालेला आहे. तसंच आपण आता बाकीचे मोदक बनवून घेऊया. हेच मोदक तुम्ही साच्याने सुद्धा बनवू शकता. मी तुम्हाला 1-2 साच्याचे पण बनवून दाखवते. अगोदर जर तुपाचा हात लावून घेऊया आपण, म्हणजे त्या आतमध्ये चिकटणार नाही. पीठ सगळ्या बाजूला असं पसरवून घ्यायचं. नंतर त्याच्यामध्ये सारण भरूया. अशा प्रकारे आपण बाकीचे सगळे मोदक बनवून घेऊ. हे बनवलेले मोदक आहेत ते आपण उकडून घेऊया. त्यासाठी चाळणीला आपण थोडं तूप लावून घेऊया, ते खाली चिकटणार नाही. हे मोदक रव्याचे आहेत, त्याच्यामुळे हे जास्त उकडावे नाही लागत. एकदा पाण्याला कड आला की 2 मिनिटं ठेवून उकडलं तरी आपले मोदक तयार होतात. ते बंद करा ना. आणि सगळे हे मोदक चाळणीत व्यवस्थित लावून घेतलेले आहे. ते आता आपल्याला पाण्याला उकळी आली की त्याच्यावर ठेवून 2 मिनिटं वाफवून घ्यायचे. मी हे गॅसवर पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवलेलं होतं. आता पाण्याला उकळी आलेली आहे. आपण आता हे मोदक वाफवायला ठेवूया. अगदी 2 मिनिटं आपल्याला वाफवायचे, कारण रवा आपला अगोदरच आपण वाफवून घेतलेला आहे. आपले आता 2 मिनिटं झालेले आहेत. आपण झाकण उघडून बघूया. आपले मोदक वाफवून झालेले आहेत. आता गॅस बंद करून थोडा वेळ थंड होऊ दे.
अशा प्रकारे आपले रव्याच्या उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करून पहा आणि आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. सोबतच अशा अनेक नवीन रेसिपीसाठी आम्हाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.